पंचनाम्याचे आदेश हे आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे मदतीचे स्टँडिंग ऑर्डर्स होते 5,000 रुपये किंवा 2,500 रुपये ते 10,000 आणि 15,000 रुपये वाढवण्याचा देखील निर्णय केलेला आहे. त्यातले काही निकष देखील आम्ही त्या ठिकाणी कमी केलेले आहेत आणि त्याचसोबत आम्ही विशेषतः आता थोडं पाणी ओसरलं की शेतीचे पंचनामे करून खरडून गेलेली जमीन असेल तर त्याला मदत करू किंवा जी काही पिकाची हानी झाली आहे त्याला देखील पूर्ण मदत करण्यात येईल. मृतांचे आकडे अजून पूर्णपणे कंपाईल व्हायचे आहेत पण आता काही फार जीवित हानी झाली अशी परिस्थिती नाही पण काही लोक मध्यंतरी ऍक्सिडेंट्स झाले आहेत, काही लोक वाहून गेले आहेत असे काही आकडे आहेत. पण आता पुराच्या परिस्थितीमध्ये जे अडकलेले लोक आहेत त्यांना मात्र आपण बाहेर काढतो आहोत.